नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते। आज आपल्या व्हिडिओमध्ये काय स्पेशल तर स्पेशल म्हणजे आज तर काही रेसिपी वगैरे शेअर नाही करत आहे मी। आत्ता कसं उन्हाळा लागला आहे आणि आपण कसं गृहिणी म्हटलं की घरात मुलांमुळं हे ते सांभाळत आपण घर बघत राहतो आणि स्वतःकडे लक्षच देत नाही। त्यामुळे काय होतं, आपली त्वचा जी आहे ती खूप सारी अशी डलनेस झालेली असते, जसे की तुम्ही सध्या माझ्या चेहऱ्यावरती बघू शकता। ही ओरिजिनल स्किन म्हणजे जशी झाली माझी त्याच प्रकारे आपण आता ह्याला सुधारण्यासाठी थोडंसं काहीतरी घरी करून बघितलेले उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते। तर नक्की व्हिडिओला बघा आणि व्हिडिओ लाईक करा आणि मला पण सांगा तुम्हाला आवडतात का असे व्हिडिओ बघायला। म्हणजे मी 2 दिवसाला एक तरी व्हिडिओ मग नक्कीच टाकेल किंवा घरच्या रेमेडी करून बघितल्यावरती आपल्याला कसं होतंय ना, जसं की कॉलेज गर्ल मुली आहेत किंवा जॉबवाले लेडीज आहेत त्या बाहेर जाऊन करू शकतात, पण आपण घरात असणाऱ्या बायकांचं काय होतं, बाहेर जाणं होत नाही किंवा करून येणं होत नाही मुलांमुळं। जसं की आज माझं पण तुम्ही बघू शकताय, प्लकिंग भरपूर दिवस झाले वाढले पण मला जायला टाईम भेटत नाही बाहेर करण्यासाठी, त्यामुळे ते राहतच राहतंय। तर अशाच प्रकारे मग आता आपण बघूया आपल्या घरची जी मी रेमेडी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती, चला बघूया। चला तर मग आपण आता साहित्य बघूया। इथे मी घेतलंय टोमॅटो अर्ध कापून आणि इथे साखर आहे, थोडं पाणी आहे आणि हे जे पीठ आहे ह्या पीठामध्ये काय आहे, तांदळाचं पीठ आणि मसूर डाळीचं पीठ आहे हे। तर याला हे घेतलं 1 चमचा। आता आपण ह्याला पाण्याने थोडं भिजवून ठेवूयात आणि थोडं टोमॅटोचा रस पण टाकूयात यामध्ये। बस हे झालंय छानपैकी असं, आणि थोडा रस यामध्ये टाकून देऊया हा। आणि बाकी टोमॅटो जे आहे ह्याला आपल्याला आधी स्क्रबर करून घ्यायचं चेहऱ्यावरती ह्याच टोमॅटोने। ह्याला थोडं फिरून ठेवूयात। टोमॅटोचा स्क्रब जोवरती आपला होईल तोवरती हे छानपैकी मिश्रण मुरते आणि नंतर मग हे लावून घ्यायचं चेहऱ्यावरती। आणि एक आपल्याला स्कार्फ पण लागणार आहे। जसं की आता बघा माझ्या हाताची स्किन जी आहे तुम्हाला दाखवते मी, हे बघा इथनं कसं झालेलं आहे। तर आपण हे आता टोमॅटो आणि साखरेने जे आहे हे घासून काढूयात अशा प्रकारे। तर त्याच प्रकारे आपण हेच टोमॅटो आता चेहऱ्याला पण घासून घेणार आहे थोडंफार साखर लावून। हे बघा इथे मी जसं हाताला लावून ठेवलेलं आहे तसंच इथे मी चेहऱ्यावरती पण चांगलं हे करून घेते। त्याच प्रकारे तुम्हाला जर हाताला किंवा गुडघ्याला वगैरे जर काळेपणा आलेला असलास तर तुम्ही त्याला पण लावू शकता हे, आणि साखर घेऊन लावावं, मानेचा काळेपणा पण निघू शकतो ह्यानी चांगल्या प्रकारे। तर असं घासून घेऊयात। मी इथे व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे त्यामुळे ते फास्टमध्ये जाते। थोडं हलक्या हाताने स्क्रब करा, म्हणजे काय होईल, साखरेचे जर दाणे जास्त जाड असतील तर ते तुम्हाला रुतणार नाहीत चेहऱ्यावरती। हे बघा इथे माझ्या स्किनवरती कसं झालंय, असं ॲब्रो आणि वरती जसं टॅन खूप सारी अशी जमा झाल्यासारखं वाटतंय। तर हे बघा आता छानपैकी टोमॅटो कोरडं पडलंय चेहऱ्यावरती आणि आता आपण तो लेप लावून घेणार आहोत। आणि इथे मी बोलत होते पण मुलांनी खूप गोंधळ घातल्यामुळे मला तो व्हिडिओ स्टॉप करून पूर्ण व्हॉइस ओव्हर करावा लागतोय। तर इथे बघा आता मी हे जे आहे हाताला पण लावते आणि एका हातात फरक दिसेल तुम्हाला, टोमॅटो ज्या हाताला मी लावलं होतं तिथे आणि ज्या हाताला लावलेलं नाही आहे टोमॅटो त्या हातावरती पण तुम्हाला फरक जाणवेल लगेचच। तर अशाच प्रकारे आता आपण ही जी पेस्ट तयार केली ही पेस्ट पण छानपैकी स्क्रब करून घेऊयात हातावरती आणि चांगल्या प्रकारे त्याला पण स्क्रब करत करत थोडा वेळ सुकून देऊयात। आणि सुकल्यानंतर त्याला छानपैकी मग पुसून काढूयात किंवा धुवून काढूयात। त्याचप्रकारे बघा मी आता चेहऱ्यावरती पण छानपैकी लावून घेत आहे तीच पेस्ट जी आहे ती, आणि छानपैकी स्क्रब करावं लागेल याला चोळून आणि त्यानंतर बघा तुम्ही लगेच तुम्हाला जाणवेल चेहरा असा स्मूथ पडतो। आणि हे कसं घरी नेहमीचे आपले हे असायचे आधी, तर आता काय होतं मुलांमुळं आपण एवढं काही प्रॉपरली स्वतःकडे लक्ष देत नाही, त्यामुळं आपल्याला त्यातनं टाईमच भेटत नाही करण्यासाठी। त्यामुळं चला म्हटलं आता उन्हाळा लागला आहे, थोडंफार काहीतरी ह्या गोष्टी पण आपण शेअर करायला पाहिजेत तुमच्यासोबत, किंवा तुम्हाला पण माहिती असतील तर त्या टिप तुम्ही मला लिहून पाठवा, म्हणजे मी पण पुन्हा त्याचा पण उपयोग करू शकेल। नक्कीच सांगा मला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जी ही एक रेमेडी केली ही तुम्हाला आवडली का आणि ती कशी वाटली
हे पण मला सांगा. त्याचप्रकारे जसं मी मिक्सरमधनं काढून ठेवलेलं आहे तसं तुम्ही भिजत घालून पण छानपैकी पेस्ट तयार करून घेऊ शकता. आणि इथे बघा आता मी जे हे गुड वाईबचं टोनर यूज करत आहे, जे चेहऱ्यावरती मी आता छान वॉश केल्यानंतर मारून घेणार आहे. आणि याला पण चांगल्या प्रकारे ह्याचा पण मला खूप छानपैकी इफेक्ट जाणवला आहे. मी ह्यातनं टोनर आणि एक सिरम पण मागवलं होतं, ते सिरम पण खूप छान आहे. तर आता माझ्याकडे सध्या ते संपलेलं आहे, मला ते पुन्हा मागवायचं आहे. तर गुड वाईबचं मला सिरम खूप आवडलं आणि टोनर पण खूप छान आहे. आणि क्रीम पण मागवली होती मी एक, छान वाटलं मला. आणि आहे थोडं अफोर्डेबल प्राईजमध्ये, तरी एकदम आपल्यासारख्या स्त्रियांना सध्या तरी नाही भेटणार लगेचच म्हणलं तर घ्यायला वगैरे. चला तर बघा, आता माझ्या स्क्रीनवरती मी छानपैकी टोनर मारून घेतलेला आहे. आणि छानपैकी असं टप टप करत जावा, टॅप टॅप करत जरा, म्हणजे स्किनमध्ये जाईल. का तर आता आपले जे आपण स्क्रब वगैरे केलं त्याने चेहरा खूप छानपैकी असा ग्लोईंग झाला आहे. प्लस त्याचप्रकारे त्यातनं आपण आता जसं ते जे म्हणतात जी छिद्र असतात ती मोकळी झाली, त्यामध्ये ते जे टोनरचं जे हे आहे ते गेलं तर छानपैकीच स्किन आपली अजून उठून दिसेल. असं आठवड्यातनं 2 ते 3 वेळेस करत राहा, त्याने लगेच आपल्याला चेहऱ्यामध्ये फरक पडेल. आणि चला तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा माझी तुम्हाला ही टिप आवडली का. आणि असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब